नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर संदीप आसे स्वागत करतो आपलं मर्मेदा कायरोप्रॅक्टिक आपल्या चॅनलवर. आज आपल्याकडे घाणेकर काका आहेत. काका, आपली 8 दिवसाची ट्रीटमेंट आता पूर्ण झाली आहे, बरोबर? तर पहिले काय अवस्था होती, म्हणजे काय प्रॉब्लेम होते, पहिले म्हणजे कसं वाटतंय? पहिले मला म्हणजे पाय दुखायचे, मांड्या दुखायच्या, कंबर दुखायची आणि पाठही दुखायची. ओके. म्हणजे थोडंसं 10 फुटही मी चालणं फिरणं करू शकत नव्हतं. खूपच त्रास होता आणि गाडी वगैरे ड्राईव्ह करायला वगैरे सुद्धा खूप त्रास व्हायचा. बरं. पण मग आणि त्याच्यासाठी मी बऱ्याच ट्रीटमेंट्स घेतल्या. पहिल्यांदा मी ते हे केलं, आपलं पहिलं माझं एक मित्रच आहेत डॉक्टर, तर त्यांच्याकडे मी ट्रीटमेंट घेतली. त्यांनी मला ते थोडीशी फिजिओथेरपी वगैरे सांगितली आणि त्यांनी ती एक कोणती ट्रीटमेंट असते, आपलं हे लावतात त्याला, आपलं ॲक्युपंक्चरसारखं नाही, आपलं बॉडीला वजन लावतात ना, ट्रॅक्शन लावलं त्यांनी. म्हणजे पायांनाही ट्रॅक्शन लावलं होतं, मानेलाही लावलं होतं. त्यांनी पहिले मला MRI काढायला सांगितलं. मग MRI काढला मी. MRIमध्ये त्यांना कळलं की बाबा माझे मणके जे आहेत ते सगळे जवळ आले. बरोबर आहे. जवळ आल्यामुळे त्यांनी सांगितलं की बाबा मग ट्रॅक्शन लावू आपण. ते तुमचं डिस्क बॉलची सिव्हिरिटी बघितली, ते L4 आणि L5 मध्ये जास्त होतं, त्याच्यामुळे तुम्हाला पायात वेदना व्हायच्या, चाललं का बसून घ्यावं वाटायचं. म्हणजे मी उभं तर राहूच शकत नव्हतो. बरं, जाऊन द्या. आता कसं वाटतंय? आता म्हणजे खूपच, म्हणजे जवळजवळ 90% तास अगदी छान वाटतंय, अगदी. आणि फ्रेश पण वाटतंय, फ्रेश वाटतंय अगदी. शरीर थोडं हलकं झालं. तर काकांना L4 L5 मध्ये डिस्क प्रोलॅप्स होतं, डिस्क कॉम्प्रेशन झालं होतं आणि त्याच्यामुळे त्यांना रेडिएटिंग पेन पायामध्ये व्हायचं. तर आपण त्यांना होलिस्टिक अप्रोच ट्रीटमेंट पद्धती आपली वापरली आहे. त्यामध्ये ऑस्टोपॅथी, कायरोप्रॅक्टिक, आयंगार रोप, ट्रॅक्शन, डिस्ट्रॅक्शन, कॉक्स टेबल असं यूज केलं आहे. त्याच्याबरोबर आपण कायरोप्रॅक्टिक ॲडजस्टमेंट दिल्या आहेत आणि केरळचं आपण एक मुस्तादी आपण बसते, म्हणजे पंचकर्म पण एक 7-8 दिवसाचं केलं आहे. त्याचा एकंदरीत जो होलिस्टिक अप्रोचचा रिझल्ट आपल्याला काकांमध्ये दिसतो आहे, त्यांनी बरं वाटतं आहे. तर आपण एक लाईव्ह सेशन त्यांचं करूया आज. फोकस ऑन द हेड. ब्रीद इन, ब्रीद आउट. श्वास घ्या, श्वास हळूहळू सोडा. त्याकडे पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. रिलॅक्स, काम डाऊन. रिलॅक्स. रिलॅक्स. चेक करतो डावी आणि उजवी बाजू कुठे टिश्यू स्टक आहे. इथे थोडंसं स्टक वाटतंय. इथे काय वाटतं? स्टक थोडं हेवीनेस. इकडे ठीक आहे. सरका खाली. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. हेड एका बाजूला घ्या, जरा श्वास सोडा. ब्रीद इन, एक्झेल. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा.
एक जोरात श्वास घ्या. यस, गुड. आता चेस्ट कॉम्प्रेशन वापरू. श्वास घ्या, सोडा, घ्या जोरात, घ्या जोरात श्वास. ओके. मी आता तुम्हाला व्हायब्रेशन मसाज देतो, त्याला संवान म्हणतात. ओके. ते खूप पॉवरफुल बॉडी बॅलन्सिंग टेक्निक आहे. ओके, ठीक आहे. Breathe out. Perfect. Relax. Breathe out. Perfect. Breathe out. Perfect. Soda. Relax. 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 Breathe out. Okay. Relax. Oh, relax, relax. Relax. Breathe out. Breathe out.
गिल्ले सोडा आराम से. फोकस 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 आपला. येस, कम्फर्टेबल आहे. ओके, तर तुमची ही एक्सरसाइज आहे, तुम्हाला योगा मॅटवर करायची आहे, नाही तर खालती करायची आहे, अशी एक चटाई वगैरे टाकून. ओके, आणि दोघं हात शोल्डर लेवलवर ठेवायचं आहे. आता इकडे आपल्याकडे जागा नाही म्हणून आपण इकडे साईडला ठेवूया. ओके, असे ठेवायचे. हात खालती ठेवा. फोल्ड युअर बोथ द लेग्स फ्रॉम द नीज. दोघं गुडघ्यांना फोल्ड करा. आता दोघे गुडघ्यांना राईट साईडला बेंड करायचं आहे. येस, तर इकडे आपली पोझिशन खूप इम्पॉर्टंट आहे हे, कारण की आपल्या कंबरला ट्विस्ट द्यायचं आहे, इम्पॉर्टंट आहे. शोल्डर्स खालती प्रेस करायचं आहे आणि लेफ्ट साईडला बघायचं आहे. ठीक आहे, लेफ्ट साईडला. तुम्ही घरी व्यायाम करतात. 3, 2 and 1. पाय याच्यावरती ठेवा आणि दोघं पायांना लेफ्ट साईडला बेंड करायचं. जेव्हा राईट लेग वरती राहणार तर लेफ्ट साईडला घेऊन जायचं आहे. शोल्डरला लूज ठेवा थोडंसं, खालती ठेवा. येस, व्हेरी गुड. स्टे देअर. 5, 4, 3, 2 and 1. वरती या. अदर लेग. येस, स्टे देअर. खालती. 5, 4, 3, 2 and 1. वरती. आता हळूच तुमची कंबर उचलायची. इनहेल वरती, एक्झेल डाऊन. इनहेल अप, अजून घ्या वरती, एक्झेल डाऊन. इनहेल अप, एक्झेल डाऊन. इनहेल अप, exhale down. Inhale up, exhale down. Slowly stop the practice. दोघं पाय सरळ करा. आता दोघं हातांना डोक्याच्या वरती स्ट्रेच करायचं. आता फक्त अप्पर बॉडीला लिफ्ट करायचं आहे. इनहेल, दोघं हात वरती घेऊन या. चेस्ट उचला, मान उचला आणि इकडे यायचं आहे, इथपर्यंत यायचं आहे. व्हेरी गुड. अँड आता दोघं हातांना तुमच्या थाईसच्या खालती ठेवा. येस. ओके, इथे तुमची चिन जे आहे ते मॅटवरती राहणार आहे खालती. ओके, इनहेल, लिफ्ट युअर राईट लेग अप. राईट लेगला उचला जेवढं उचलू शकता. व्हेरी गुड. एक्झेल डाऊन. व्हेरी गुड. इनहेल अप, एक्झेल डाऊन. लेफ्ट लेग वरती. इनहेल अप, एक्झेल डाऊन. आता दोघं पाय. इनहेल अप, चेस्ट आणि चिन खाली. तर दोघं हातांना चेस्टच्या साईडला इथे फ्लोटिंग रिब्सच्या तिथे ठेवायचं आहे आणि तुमची चेस्ट फक्त नाभीपर्यंत उचलायची आहे. ओके, इनहेल अप, इथे तुमची नाभी तिथपर्यंतच उचला. एक्झेल डाऊन. 3, 2 and 1. खालती. राईट हँड तुमच्या पोटावरती ठेवा. मोठी श्वास घ्यायची आणि पोटला वरती स्ट्रेच करायचं आहे. ओके, and exhale खालती. Inhale up and exhale down. Normal breathing. डोळे बंद and शवासनमध्ये झोपायचं आहे 5 मिनिटासाठी. तुमचे दोघं हात वरती, दोघं पायात थोडंसं डिस्टन्स and डोळे बंद करून शवासनमध्ये झोपायचं आहे. पूर्ण लक्ष तुमच्या श्वासाकडे.